नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अकस्मात भेट देऊन कारवारात इंदिरा कॅन्टीनात उपहाराची रुची पळयले डीसी गंगूबाई मानकर. कारवार. अकस्मात भेट देऊन इंदिरा कॅन्टीनाची व्यवस्था पळयले डीसी गंगूबाई मानकर. कारवारच्या हायचर्च रस्त्यार आशिल्ल्या केईबी कार्यालया बाजूस आशिल्ल्या इंदिरा कॅन्टीनात आज सकाळी डीसी गंगूबाई मानकर हेमी अकस्मात भेट देऊन सकाळचो उपहार सेवन करून तेजी रुची आणि गुणवत्ता पळोवन आपलो हर्ष व्यक्त केलो. या इंदिरा कॅन्टीनात प्रत्येक दिवसाक सकाळी उपहार, दनपार आणि रात्रीन शाकाहारी जेवणाची व्यवस्था आसा. उपहाराची किंमत 5 रुपये तर जेवणाची किंमत 10 रुपये असून या कॅन्टीनाचो गरजू लोक लाभ घेतात. कारवारात डिसेंबर 20 ते 24 पर्यंत 5 दिवस करावळी सांस्कृतिक उत्सव. कारवारात रवींद्रनाथ टागोर बिचार जावचो लोकप्रिय उत्सव म्हणल्यार करावळी सांस्कृतिक उत्सव. जनस्पंदन सेवा संघ आणि करावळी सांस्कृतिक उत्सव समिती हेमगेल्या जोड पालवान कारवारच्या रवींद्रनाथ टागोर बिचार आशिल्ल्या मयूर वर्मा माचेर डिसेंबर 20 ते 24 पर्यंत 5 दिवस करावळी सांस्कृतिक उत्सव 2023 या कार्यक्रमाचे आयोजन केला. डिसेंबर 10 ते 1 महिन्यापर्यंत बीच आवारात अति आकर्षक एम्युसेंट पार्क तसेच व्यापारासाठी स्टॉल घालतले आणि वेदिकेचेर 5 दिवस पर्यंत अद्भुत असे सांस्कृतिक कार्यक्रम जातले. आयतवार डिसेंबर 24 हॉलिवूड प्लेबॅक सिंगर तसेच इंडियन आयडॉल नामनेचे निखिल तौरो आणि मुंबई पंगडाचो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम जातलो. कन्नड प्लेबॅक सिंगर पंचम जिवा आणि तेमगेल्या पंगडा मार्फत ऑर्केस्ट्रा. कन्नड कोगिला दिव्या रामचंद्र हेमगेल्या पंगडा मार्फत ऑर्केस्ट्रा. राष्ट्रस्तरीय नृत्य पंगडातर्फेन मंगळूर, उडपी, कुंदापूर, गोवा, केरळ या कलाकारालो डान्स धमाका. स्थानिक कलाकारातर्फेन जिल्हास्तरीय गायन स्पर्धा, भरतनाट्यम, यक्षगान तसेच जिल्ह्याचे सांस्कृतिक अनुसरून रूपक नृत्य या 5 दिवसा उरतले. कारवार करावळी सांस्कृतिक उत्सवाचे जनप्रिय आमदार श्री सतीश सैल हेमी गौरवाध्यक्ष असून मंत्री मंकाळू वैद हेमी या कार्यक्रमाचे उद्घाटन करतले. अध्यक्षस्थानार MLC गणपती उळेकर उरतले. या 5 दिवसाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात स्थानिक कलाकाराक स्पर्धेत भाग घेऊ इच्छितल्याक नाव नोंदणीसाठी 9483613834 आणि 9632013442 रवी हेमका संपर्क करचो अशें आयोजकान प्रसार माध्यमां मार्फत सार्वजनिकांक कळयला. ಈ ಒಂದು 5 ದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ರೂಪದಲ್ಲಿ ಕಲೆಯ ಪ್ರದರ್ಶನಗಳು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಜನರಿಗೋಸ್ಕರ ನಡೆಸಲಾಗುವುದು. ಹಾಗೂ ಅದೇ ದಿನ ಈಗ ಒಂದು ಕಡಿಮೆ ದರದಲ್ಲಿ ಒಂದು ಬೋಟಿಂಗ್ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಅದರ ಕಾರ್ಯ ನಡೆಸಲಾಗುವುದು. ಸೊ ಈ ಒಂದು ಕರಾವಳಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಉತ್ಸವದ ಗೌರವಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲದ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಶೈಲ್ ಅವರು ವಹಿಸಿಕೊಂಡಿರುತ್ತಾರೆ. ಉದ್ಘಾಟಕರಾಗಿ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ಹಾಗೂ ಮೀನುಗಾರಿಕೆ ಹಾಗೂ ಬಂದರು ಇಲಾಖೆ ಸಚಿವರಾಗಿ ಉದ್ಘಾಟಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ MLC ಶ್ರೀ ಗಣಪತಿ ಉಳ್ವೇಕರ್ ಸರ್ ಅವರು ಆಗಮಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಅಮ್ಯೂಸ್ಮೆಂಟ್ ವೀಕ್ಷಿಸಲು ಸಮಸ್ತ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ನಾಗರಿಕರಿಗೆ ಈ ಮೂಲಕ ಪ್ರೀತಿಯ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಸ್ಥಳೀಯ ಕಲಾವಿದರು ಹಾಗೂ ಕಲಾ ಪ್ರದರ್ಶಿಸಲು ಹಾಗೂ ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದ ಗಾಯನ ಸ್ಪರ್ಧೆಗೆ ನೋಂದಣಿಯನ್ನು ಪಡೆಯಲು 9320134442 ಇವರಿಗೆ ಸಂಪರ್ಕಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರದು ಗುರುವಾರಿ ಗೋವಿಶ್ ನಾಯ್ಕ್ ಸರ್. भावपूर्ण श्रद्धांजली. कारवार तालुक्याचे अस्नोटी सातेवाडा निवासी कैलासवासी हरी जिवाजी साळुंके उर्फ घनश्याम बाब या नावान परिचित आशिले कृषी व्यावसायिक
वयाच्या 96 वर्साचेर अस्नोटी सातेवाडाच्या स्वगृहात वृद्धापकाळान 28 नोव्हेंबर 2023 दिसा दैवाधीन झाले. शनिवार 9 डिसेंबर 2023 दिसा मृताले 12 दीस आसून वैकुंठ संराधन झाले. मृताले आत्म्याक शांती मेळू म्हण मृताली धर्मपत्नी ताराबाई हरी साळुंके, चले जिवाजी, संतोष, पुरुषोत्तम उर्फ आबू, दिनकर उर्फ दिनू, विवाहित चली श्यामल, प्रभा, अर्चना आणि गणपती साळुंके असे अपार अशा कुटुंब परिवारान, हितचिंतकान, आप्तेष्ट, मित्रमंडळीन मृत हरी जिवाजी साळुंके हेमका श्रद्धांजली अर्पण केला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.